मस्त असे वडे तयार करायचे आणि ते सुद्धा पाण्यामध्ये तळून. हो, 1 वाटी मुगाची डाळ आपण अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत आणि त्यानंतर मस्त असे वडे आपण पाण्यामध्ये तळून तयार करणार आहोत आणि त्यासोबतच सांबार सुद्धा, की जे एकही थेंब तेलाचा वापर न करता तयार केलेला आहे. तर बघा अर्धा तास मस्त अशी ही मुगाची डाळ छान अशी भिजलेली आहे. आता याचं वरचं पाणी काढून घेऊयात आणि ही मुगाची डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक वाटून घेऊयात. मुगाची डाळ जर का चांगली भिजलेली असेल ना, तर त्यामध्ये नंतर म्हणजे मिक्सरला वाटताना अजिबात पाणी घालायची गरज लागत नाही. तर आता जेवढं डाळीमध्ये पाणी आहे, तेवढ्याच डाळीमध्ये ही डाळ आपण मिक्सरला वाटून अगदी बारीक तयार केली आहे. आता अगदी हलकीशी फेटून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं. म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा कच्चे जिरे घालायचे. छान असं हलवून घ्यायचं. हे पीठ जेवढं फेटेल ना, तेवढं हलकं येतं आणि आपला वडा पाण्यावरती तरंगायला लागतो. आता याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं 3 ते 4 आणि अर्धी वाटी रवा घालून घ्यायचा. रवा घालून हे पीठ छान असं फेटून घ्यायचं. हे बघा आता फेटून तयार झालेल्या पिठामध्ये आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेऊया. जे डाएट करतात किंवा ज्यांना तेल अजिबात खायचं नाही, पण वडे तर खावेसे वाटतात, त्यांच्यासाठी ही अतिशय सोपी, पौष्टिक अशी रेसिपी आहे. आता सलग 2 मिनिटं आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचंय बरं का. आता एक कढई घेऊया आणि या कढईमध्ये आपण तेलाऐवजी पाणी घेणार आहोत. अगदी अर्ध्यापेक्षा जास्त कढई भरून पाणी घ्यायचं. भरपूर पाणी घ्या आणि याच कढईमध्ये नंतर आपण मस्त असं सांबार पण करणार आहे बरं का. तर आता गॅस चालू करूया आणि पाण्याला अगदी खळखळून उकळी येऊन द्यायची. अर्धा मिनिट लागतो, तोपर्यंत आपलं पीठ भिजून तयार होतं. तर आता काय करायचं, तर या पाण्यामध्ये पळीमध्ये हे पीठ घेऊन हलकंसं हलवून पाण्यामध्ये सोडायचं. अर्धा मिनिट झाला की नाही, की आपोआप हे जे आपण वडे पाण्यामध्ये सोडतोय ना, ते पाण्यामध्ये तळले गेले किंवा शिजून तयार झाले, की ते वरती येतात. हे बघा, मस्त असे तयार होतायत. व्हिडिओ आवडला असेल ना, तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका बरं का. आणि चॅनल सबस्क्राईब पण करून ठेवा, कारण अशाच मस्त वेगळ्या आणि पौष्टिक रेसिपी तुमची मैत्रीण दमयंती रोज तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर बघा, आता ना मी काय केलं, तर इथं गॅस थोडासा बारीक केला. म्हणजे मग हे सगळं पाण्यामध्ये उकळी येतोपर्यंत राहील आणि नंतर जेव्हा आतून वडा हलका होईल ना, त्यावेळेला तो आपोआप तरंगून वरती येईल. अगदी थोडंसं वाटलं तर वडे हलवून घ्यायचे. पण तसं काहीच गरज लागत नाही. पाणी चांगलं उकळलेलं असेल ना, तर हे पाण्यामध्ये लगेच सोडून घ्यायचे. असं करत मी मस्त असे वडे तयार करून घेतलेत बरं का. आता सांबार पण आपल्याला याच्यासोबत खायसाठी करायचंय. ते सुद्धा अगदी बिनतेलाचं, एक थेंबही तेलाचा वापर न करता. आता बघा, हे वडे पाण्यावरती छान तरंगायला लागलेले आहेत. अगदी झटपट अर्ध्या तासात मस्त असे वडे तयार होतात बरं का. तर हे पाण्यामध्ये वडे तयार करण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आता इथं काही महत्त्वाच्या टिप्स सांगते. आपण इथं मुगाची डाळ वापरली आणि मुगाची डाळ भिजल्यानंतर अगदी हलकी होते आणि ती थोडीशी सैलसर सुद्धा होते. म्हणून आपण याला घट्टपणा येण्यासाठी रवा वापरलेला आहे. तर रवा आतून हलका झाला पाहिजे म्हणून हे पीठ हलकंसं म्हणजे चांगलं हलकं होईतोपर्यंत फेटून घ्यायचं. म्हणजे आपोआप असे हे वडे पाण्यावरती तरंगायला लागतात. हे बघा, आपल्याला हे वडे झालेल्याचा अंदाज येतो. आतून एकदम सॉफ्ट होतात बरं का. तर साधारण अर्धा मिनिट आपल्याला हे उकळत्या पाण्यामध्ये असेच वडे ठेवून द्यायचेत. आता तुम्ही म्हणाल, की या वड्यातलं जे पीठ आहे किंवा साहित्य आहे, ते या पाण्यामध्ये उतरलं आणि आता हे पाणी आपण जर फेकून दिलं, तर सगळं वाया जाणार. तर नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे तुम्हाला या पदार्थाची पौष्टिकता आपण कशी वाढवली आहे ना, हे नक्की समजेल. तर आता हे तयार झालेले वडे काढून घेऊयात. दुसरा लॉट पण तुमचा वेळ वाचावा म्हणून मी अगदी पटपट दाखवते. आणि 1 वाटी पिठामध्ये 15 ते 20 मध्यम आकाराचे वडे छान असे तयार होतात. तर बघा, वड्यांचा पहिला लॉट तळून झाला. दुसरा अगदी भरभर
तळून घेते. तर आता हे सगळं करत असताना आपल्याला आपण सुरुवातीला जे मुगाच्या डाळीचं पीठ तयार केलं होतं ना, ते पीठ थोडंसं बाजूला ठेवून द्यायचंय. थोडंसं म्हणजे किती? तर 1 चमचाभर. त्याच्यापासूनच आपण छान असं सांबार तयार करणार आहोत आणि ते सुद्धा याच पाण्यामध्ये करणार आहोत. म्हणजे हे पाणी जे आहे ते वाया जाणार नाही आणि डाळीमधला जो अर्क उतरलाय ना, त्याची चव खूप छान येईल बरं का. तर आता बघा, हे बाजूला ठेवलेलं पीठ जे आहे, ते एक छोटा चमचाभर आहे. तर ते ह्या उकळत्या पाण्यामध्ये मी घालून घेतलं. छान असं हलवून घेतलं. आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. म्हणजे सांबार जे आहे ना, ते तुम्हाला जेवढं सैल हवं, तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. तर आता हे सगळं हलवून घ्यायचं. 1 मिनिटभर छान असं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. आहाहा! आता याच्यामध्ये आपण घरामध्ये उपलब्ध असणारे थोडे-थोडे मसाले घालून घेणार आहोत. तिखटपणासाठी मिरची आहे, कढीपत्ता आहे, मीठ आहे. त्यामुळं हे साहित्य सोडून अगदी चिमूटभर थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा. सगळं साहित्य छान असं हलवून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल, तिखट चालत असेल, तर यामध्ये तुम्ही लाल तिखटाची पूडसुद्धा वापरू शकता. पण ही आपण नंतर वरून घालणार आहोत. तर आता हे शिजवून घेऊयात आणि मी इथं 1 चमचाभर सांबार मसाला घालून घेतलाय. मस्त असं बिना तेलाचं सांबार आणि बिना तेलाचा वडा तयार होतोय. काय मग आवडला की नाही? आवडला ना तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या त्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, ज्यांना आहारामध्ये तेलाचा वापर अगदी कमी करायचा आहे. तर वडा तुम्ही बघू शकता तोडल्यानंतर एकदम सॉफ्ट झालाय. मस्त असा वडा तयार झालाय. आतून पण तुम्ही बघू शकता एवढा सॉफ्ट आणि रंगतदार तयार झालाय. आता हा वडा खायला घेऊयात. तर एका बाउलमध्ये वडे काढून घ्यायचे. तयार झालेलं सांबार घालायचं आणि गरमागरम मुगाचा पौष्टिक असा हा वडा खायला तयार आहे. एक संध्याकाळचं जेवण म्हणून किंवा सकाळी नाश्त्याला काहीही तुम्हाला जसं आवडेल ना, तसं तुम्ही हे गरमागरम वडा सांबार एकदा मात्र करून पहा बरं का. मला खात्री आहे, की YouTubeवरती पहिल्यांदाच पाण्यावरती तळलेला वडा तुम्हाला कुणीतरी दाखवला असेल. पहिल्यांदाच तुम्ही ही रेसिपी पाहत असाल. हो ना? कमेंट करून सांगा बरं. आणि कोण-कोण या पद्धतीनं वडे तयार करतं, हे पण मला सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.